प्लॅटिनम पॉलिमर नावाच्या केमिकल कंपनीला भीषण आग लागल्याची घटना समोर आली. दरम्यान घटनास्थळी अग्निशमन दलाच्या 6 गाड्या दाखल झाल्या. बदलापूरातील एमआयडीसी मधील प्लॅटिनम पॉलिमर नावाच्या केमिकल कंपनीला भीषण आग लागली. दरम्यान आग विझवण्यासाठी घटनास्थळी अग्निशमन दलाच्या 6 गाड्या दाखल झाल्या. कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणात केमिकलने भरलेली ट्रक आगीच्या पक्षस्थानी पडत असल्याने कंपनीचा आग स्फोट होत आहे. यामुळे परिसरात जोरदार आवाज येत असून 4 ते 5 किलोमीटर वर धुराचे लोड पसरले. या स्फोटामुळे व भीषण आगीमुळे नागरिकांची चांगलीच धावपळ होते. आतापर्यंत या आगीत कोणत्याही प्रकारची जीवित हानी नसल्याचे वृत्त समोर आले. दरम्यान ही आग कशी लागली आहे याचे कारण अद्याप समजू शकले नाही. बोला सर. बदलापूर एमआयडीसी मध्ये प्लॅटिनम नावाची एक कंपनी आहे. त्या कंपनीला सकाळी 10:30 दरम्यान एक मोठी आग लागली. त्या आग लागताच आमच्या फायर ब्रिगेडचे कर्मचारी फायर फायटर्स आम्ही त्वरित घटनास्थळी रवाना केले. आग विझवण्याचं काम चालू होतं. त्याच्यानंतर ही आग आटोक्याच्या बाहेर जाऊ नये असं वाटत होतं म्हणून आम्ही दुसऱ्या अंबरनाथ, बदलापूर, उल्हासनगर, कल्याण, डोंबिवली, ठाणे इथल्या पुन्हा तळोजा एमआयडीसी इथल्या फायर ब्रिगेडच्या गाड्या आम्ही बोलवून घेतल्या आणि त्याच्यामुळे ती आग थोडीफार कंट्रोलमध्ये आलेली आहे. ती आग आता बहुतेक करून संध्याकाळपर्यंत ती कंट्रोल होईल असा आमचा अंदाज आहे. ते आगीचं कारण काय हजारो कारण असू शकतात. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे नवीन स्थायी समितीचे सभापतीपदी शिवसेनेचे नगरसेवक दीपेश म्हात्रे यांची बिनविरोध निवड झाली असून त्यांनी या विभागाचा पदभार सांभाळला. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे नवीन स्थायी समितीचे सभापतीपदी शिवसेनेचे नगरसेवक दीपेश म्हात्रे यांची बिनविरोध निवड झाली असून त्यांनी या विभागाचा कारभार सांभाळला आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे कल्याण डोंबिवलीचे प्रतिनिधी किशोर पगारे. शिवसेनेचे सिनियर नगरसेवक आणि शिवसेनेचे युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष ज्या पद्धतीने अनेक वेळा सभापती झालेले आहेत, आज पुन्हा एकदा एक शेवटच्या ओव्हरमध्ये त्यांना बॅटिंग करायला मिळाले असं जर त्यांचं जर मत असेल तर ते नेमकं त्यांचं काय मत आहे. ऐन लोकसभेच्या निवडणुकीवर आता ही स्थायी समितीची निवडणूक झालेली आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे, त्याचे सभापती पुन्हा एकदा दीपेश म्हात्रे झालेले. जाणून घेऊया काय आहे त्यांची नेमकी भूमिका. दीपेशजी स्वागत. दादा मध्ये आपलं काय सांगाल की कशा प्रकारची तुमची भूमिका असणार आहे आणि काय तुमचा उद्देश असणार आहे? उद्देश एकच आहे, सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम या खुर्चीवर बसल्यानंतर करायचं आहे. आज या सभापदाची धुरा सांभाळत असताना शहरावर जो अस्वच्छतेचा दाग लागला आहे तो पुसण्याचं काम आम्हाला करायचं आहे. शहराचं जे सौंदर्य आहे, शहर स्वच्छ कसं होईल, शहराचं एक नागरिकांमध्ये एक चांगला मेसेज की बाबा आपलं शहरही स्वच्छ झालं पाहिजे याच्यासाठी आम्ही आता प्रयत्न करणार आहोत. डोंबिवली कल्याणमध्ये जी आज मोठी ट्रॅफिकची समस्या आहे, वाहतूक कोंडी जागोजागी होते, ती वाहतूक कोंडी आणि त्याच्याबद्दल ट्रॅफिकचं जे नियोजन आहे ते नियोजन केल्यानंतर बऱ्यापैकी या शहरामध्ये ट्रॅफिकच्या समस्येपासून नागरिकांना जो आज त्रास होतो तो कुठेतरी कमी होऊ शकतो याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. शहराची मालिका जी आहे पुन्हा एकदा त्यांनी सुरू केलेली आहे, मात्र जे काही प्रश्न आहे ते लवकरात लवकर मार्गी लावण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. शरद शहाणे सर, किशोर पगारे सर, व्हिडिओ जर्नलिस्ट शिवसेना ठाणे जिल्हा अध्यक्ष गोपाळ लांडगे व महापौर विनीता राणे यावेळी उपस्थित होते. शहराच्या विकासाला चालना व सर्वसामान्यांना न्याय देण्याचे काम करणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. तसेच शहरातील अस्वच्छता व ट्रॅफिक समस्या, वाहतूक कोंडीचे नियोजन, नागरिकांमध्ये जनजागृती करणे हे महत्त्वाचे असल्याचे